अकोट तालुक्यातील बोर्डी येथे सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा संपूर्ण भक्तिमय वातावरणात श्री नागास्वामी महाराज स्मृतिदिन सोहळा 29 रोजी महाप्रसाद वितरणानंतर पार पडला। यावेळी सोहळ्यानिमित्त श्रीमद भागवत कथेचे आयोजन दिनांक 22 नोव्हेंबर रोजी तीर्थस्थापना करून स्मृतिदिन सोहळ्यानिमित्त भागवत कथेला सुरुवात करण्यात आली होती। भागवताचार्य श्री राजेंद्र महाराज वक्ते पाळोदी जिल्हा अकोला यांच्या वाणीतून भाविकांना उद्बोधन करण्यात आले। सप्ताह दरम्यान सामुदायिक ध्यान व दररोज पहाटेला काकडा आरती रामधून भागवत कथा व दररोज सायंकाळी हरिपाठ सामुदायिक प्रार्थना हरिकीर्तन आदि कार्यक्रम संपन्न होऊन दिनांक 29 नोव्हेंबर रोजी सकाळी गावातून श्री नागरस्वामी महाराजांच्या पादुकांची रथातून भजनी दिंड्या पथकासह गावातून मिरवणूक काढण्यात आली। मिरवणुकीमध्ये विशेष आकर्षण श्री संत बाळूमामा संस्थान यांच्या अश्वपालखीचा समावेश करण्यात आला होता। नंतर कोंडीराम बोर्डीकर महाराज यांच्या काल्याचे कीर्तन होऊन परिसरातील भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले। या महाप्रसादाचा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घेतला।